मी भरत केसरकर. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांचे बिगुल जे आहेत हे बिगुल आता वाजलेले आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका ज्या आहेत ह्या सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्यात होणार आहे आता जवळपास स्पष्ट झालेलं आहे. निवडणूक आयोगाने या संदर्भातील महत्वाची घोषणा करताना मतदारांची निवडणूक यादी तयार करण्याचे आदेश एका पत्राने दिलेले आहे. गेल्या 1.5 ते 2 वर्ष निवडणुका ज्या आहेत त्या निवडणुका थांबल्या होत्या. यानंतर ह्या निवडणुका स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका केव्हा होणार हा प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं होतं आणि याला आता उत्तर मिळालेलं आहे. सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये ह्या निवडणुका होणार आहेत. महाराष्ट्रातील मोठ्या महानगरपालिका असेल, नगरपालिका असेल, नगरपंचायत असतील, याशिवाय स्थानिक स्वराज्य संस्थेचे जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका असेल, ह्या सगळ्या निवडणुका आता सप्टेंबर ऑक्टोबर मध्ये होणार आहेत. त्यामुळे सप्टेंबरमध्ये आचारसंहिता लागण्याची दाट शक्यता निर्माण झालेली आहे. सप्टेंबरमध्ये आचारसंहिता जर लागली तर गणेश चतुर्थीमध्ये रणधुमाळी असतानाच आचारसंहिता असेल आणि या आचारसंहितेमध्ये मतदारांना गोंजवण्यासाठी मोठ्या प्रमाणात जे इच्छुक उमेदवार आहेत ते इच्छुक उमेदवार मतदारांपर्यंत जाण्यासाठी प्रयत्न करणार आहेत. एकंदर जे चित्र आहे चित्र आता काही दिवसात स्पष्ट होईल, परंतु सप्टेंबरमध्ये आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे आणि ही जर आचारसंहिता सप्टेंबरमध्ये लागली तर ऑक्टोबर 15 ते 20 ऑक्टोबरच्या दरम्यान किंवा ऑक्टोबर एंडिंगला या सगळ्या निवडणुका होऊ शकतात. सिंधुदुर्ग जिल्ह्याचा विचार करता जिल्हा परिषदेच्या 50 जागांवर आणि पंचायत समितीच्या 8 पंचायत समितीच्या 100 जागावर ही निवडणूक जी आहे निवडणूक होणार आहे. यामुळे सारांचं लक्ष लागलंय की जिल्हा परिषद आता कोणाकडे जाणार ते आणि 8 पंचायत समितीमध्ये कुणाचं वर्चस्व असेल ते. नगरपंचायतच्या बाबतीत विचार करता सावंतवाडी असेल, वेंगुर्ला असेल, कणकवली आणि मालवण ह्या महत्वाच्या 4 नगरपालिकांच्या निवडणुका होत आहेत आणि हे सगळं होत असताना काही ग्रामपंचायतीच्या पण निवडणुका होतील. म्हणजे यावर्षी 2023 सालच्या संपण्याच्या सरत्या शेवटी ज्या निवडणुका होतील. निवडणुकांचं वर्ष मानलं जाते. सगळ्यात मोठी महानगरपालिका आहे ती मुंबई असेल, पुणे असेल, नाशिक असेल, कोल्हापूर असेल, याशिवाय ठाणे असेल, मनपा असेल, डोंबिवली असेल, या सगळ्या मोठ्या महानगरपालिकांकडे सत्ताधारीसह विरोधी पक्षाचं लक्ष लागून राहिलंय. त्यामुळे आता जवळपास निवडणुका ह्या ऑक्टोबर महिन्यामध्ये होणारे निश्चित झालेले आहे. पावसाळा संपल्या निवडणुका होणारी निश्चित आहे आणि गणेश चतुर्थीच्या आधी ही आचारसंहिता लागण्याची दाट शक्यता आहे. निश्चितच आता निवडणुकांचे वारे थोड्या दिवसांनी व्हावं लागतील. मी इथेच थांबतो. तुम्ही बघत राहा फक्त कोकणात लाईव्ह. धन्यवाद. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.